पुणे लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर आपल्यासोबत आहेत. काल वसंत मोरे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर आपली पहिली प्रतिक्रिया खरं तर काल रात्रीच येणं अपेक्षित होतं, कारण वसंत मोरेंनी मनसे सोडल्यानंतर तुमची देखील भेट घेतली होती, आशीर्वाद घेण्यासाठी आले होते, तुम्हाला ते सिनियर मानतात आणि काल त्यांना वंचितकडून जी आहे ती उमेदवारी जाहीर झाली. काय तुमची पहिली प्रतिक्रिया? ना, विषय असा आहे की लोकशाहीमध्ये कुणी कुठं निवडणूक लढवतो. मी पहिल्या वेळेला मी म्हणलो की निवडणूक लढवणं हा ज्याला त्याला संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि त्यांनी लढवली तर त्यात काही गैर नाही. पण आता निवडणूक आता ही चालू झालेली आहे, येणाऱ्या काळामध्ये लोक कोण उमेदवार जिंकून येईल आणि कोण ह्या लोकशाहीसाठी लढेल त्याच्यासाठी सर्व लोक मतदान करतील. पण वंचितकडून उमेदवारी लढणं, तुमच्या भेटीत जी चर्चा झाली होती ते महाविकास आघाडीसोबत येणार होते, त्यानंतर अचानक त्यांना काल रात्री वंचितकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. नाही, ते अनेक पक्षातल्या लोकांना भेटले, नेत्यांना भेटले आणि त्यानंतर आंबेडकर साहेबांना भेटले आणि आंबेडकर साहेबांनी त्यांना पाठिंबा दिला असं मी काल ऐकतोय. पण आता तिहेरी रंगत जी आहे ती पुणे लोकसभेसाठी आलेली आहे, तुम्ही असाल भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि वंचितकडून आता वसंत मोरे, आव्हान उभं टाकले दोघांचं. पुणेकर लढणार आणि पुणेकर जिंकणार. म्हणजे तुमचा विजय निश्चित मानतोय? पुणेकर लढणार आणि पुणेकर जिंकणार. पण मग खरं तर त्यांनी तुम्हाला गुरु देखील म्हटलं होतं बोलत बोलत तुमच्या कार्यालयात जी बैठक झाली होती, काय सल्ला द्याल किंवा काय खरं तर सुचवाल वसंत मोरेंना, कारण खासदारीची निवडणूक ते पहिल्यांदा लढवणार आहे. नाही, ते निवडणूक लढवणार होते, कुठेही गेलं तरी ते निवडणूक लढवणार होते आणि त्यामुळं त्यांना आता सल्ला देण्यापेक्षा चांगले निवडणूक लढा एवढंच म्हणणार, बाकी काय म्हणू शकतो. पण कसब्याच्या निवडणुकीत ना धंगेकर पॅटर्न गाजला होता, त्यांनी देखील असं म्हणलं की कात्रज पॅटर्न मी पुण्यात पोहोचवेल. ना, आता ते ज्याचं ज्याचं टॅगलाईन ठरलेली आणि ज्याचं ज्याचं कामाचा आढावा आहे लोक घेतील आणि पुणेकर मी तुम्हाला सांगितलं मी पुणेकर आणि मी धंगेकर, त्यामुळे काय अडचण नाही ना. या सगळ्यात ना काल ससूनमध्ये पुन्हा एक प्रकार घडला, खरं तर आय सी यूमध्ये उंदीर खरं तर गेला होता चावला आणि खरं तर नातेवाईकाकडून जो आरोप झाला ज्याचा मृत्यू झाला त्याच्या ते उंदीरच्या चावल्यामुळे ससून प्रशासनाचा जो व्यवहार आहे कारभार आहे तो पुन्हा चव्हाट्यावर आला. हे प्रकरण 2 दिवस अगोदर मी ससूनच्या अधिकाऱ्यांना फोन केला होता की ज्या पद्धतीनं ससूनमध्ये उंदीर चावलं त्यांच्याकडे तसा अहवाल आहे त्या परिवाराकडे आणि त्या अहवालामध्ये त्यांना उंदीर चावले असं त्यात निष्पन्न झालं होतं आणि मी संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला होता पण त्या जर उंदराच्या चावण्यामुळे मृत्यू झाला असेल, संसर्गजन्य रोग झाला असेल तर ही ससूनची मोठी जबाबदारी आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये लोकांमध्ये रोष निर्माण झालेला आहे आणि अशा पद्धतीने जर तिथला स्टाफ तिथले अधिकारी जर अशा पद्धतीने गालथानपणाने वागत असेल तर चुकीचे. आज करोडो रुपये शासन त्या ससून हॉस्पिटलवर खर्च करत आहे आणि एवढा खर्च करत असताना अशा पद्धतीने जर उंदीर चावून जर एखादा रुग्ण दगवतो आहे तर ह्याच्यासारखी गंभीर गोष्ट कुठली नाही आणि शासनाची ही मोठी जबाबदारी आहे. शासन काय करतं आहे हा महत्त्वाचा भाग आहे. 2 दिवसापूर्वीच आमच्या आदरणीय रोहितदादा पवारांनी ॲम्ब्युलन्स खरेदी आरोग्य खात्याची ते सगळं विषय आणलेलं आहे आणि अशा वेळेला त्या खात्याचे मंत्री तानाजी सावंत असतील तर त्यांनी ह्या लक्ष घातलं पाहिजे आणि अशा पद्धतीने जर भ्रष्टाचार होत असेल, प्रशासन अशा पद्धतीने चुकत असेल तर ते योग्य नाही आणि पुणे शहरामध्ये ससूनसारखं हॉस्पिटलमध्ये त्याची विश्वासार्हता ही घालवण्याचं काम तिथलं प्रशासन अधिकारी करतात, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. एक शेवटचा राजकीय प्रश्न, वसंत मोरेंना काय सल्ला द्या? नाही, त्यांना पूर्वी सांगितलं होतं, आजही सांगतो, डोकं शांत ठेवा. वसंत मोरे जरी रिंगणात आले तरी पुणेकरांचा विजय होईल, पुणेकर मला निवडून देतील असा विश्वास रवींद्र धंगेकरांनी व्यक्त केलेला पाहायला मिळते. कॅमेरापासून तुषार नानावरेसह अभिजित पोते, TV9 मराठी, पुणे. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.